एक पाऊल प्रगतीकडे। आता पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी। केंद्रातील भाजप सरकार सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेकडे गांभीर्याने लक्ष देते। देशभरात ठिकठिकाणी मेट्रो प्रकल्प उभारले जात आहेत। महाराष्ट्रातही मुंबई, पुणे, नागपूर या भागात मेट्रोचे नेटवर्क उभारले जात आहे। वेळेत काम केलं तर योजना पूर्ण होते। या आधी योजनांचं भूमिपूजन व्हायचं, मात्र ही योजना पूर्ण होण्याबाबत शाश्वती नसायची असं वक्तव्य करत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेसवर टीका केली। ते पुणे येथे विविध कार्यक्रमांच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते। यावेळी व्यासपीठावर राज्यपाल भगतसिंह कोश्यारी, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, उपमुख्यमंत्री अजित पवार, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, प्रकाश जावडेकर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते। पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाषणाची सुरुवात मराठीतून करताना मोदींनी पुणेकरांना अभिवादन केलं। छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी कर्वे यांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या पुण्यभूमीतील माझ्या बंधू भगिनींना नमस्कार असं मोदी म्हणाले। पुढे बोलताना पंतप्रधान म्हणाले की भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात पुण्याचं मोठं योगदान आहे। पुण्याच्या विकासासाठी केंद्र सरकार पैसे कमी पडू देणार नाही। मुळा मोठा नदीला प्रदूषण मुक्त करणार असल्याचं सांगून नद्यांच्या शुद्धीकरणासाठी 1100 कोटींचा निधी उपलब्ध करून देणार असल्याचं म्हटलंय। पूर्वी प्रकल्पाचं उद्घाटन कधी व्हायचं हे आठवत नाही। देशातील शहरांमध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक बस, कार वाहने असतील हा आमचा प्रयत्न आहे। त्यामुळे प्रदूषण मोठ्या प्रमाणात कमी होईल, जेणेकरून पर्यावरणाचं संवर्धन होईल। प्रत्येक शहरात LED बल्ब असावेत, तेथील नद्या स्वच्छ असाव्यात, तेथे बायो प्लांट असावेत, हरित ऊर्जेचा वापर अधिकाधिक व्हावा हा आमचा प्रयत्न असल्याचं यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी। महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह विधानांवरून सध्या राज्यातला राजकीय वातावरण चांगलंच तापलंय। राज्यपालांच्या विधानाचा सत्ताधाऱ्यांकडून तीव्र शब्दात निषेध केला जातोय। राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर चक्क पुण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या समोरच राज्यपालांच्या विधानाचा अप्रत्यक्षपणे समाचार घेत त्यावर निशाणा साधलाय। या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी राज्यपालांच्या विधानाचा पुन्हा एकदा समाचार घेतलाय। शरद पवारांनी शनिवारी या संदर्भात प्रतिक्रिया देताना नाराजी व्यक्त केली होती। हल्लीच्या राज्यपालांवर भाष्य न केलेलं बरं। केंद्र सरकार घसरून कोणत्या पातळीवर जाते याचं उदाहरण महाराष्ट्रात पाहायला मिळतंय। ज्या पदाची प्रतिष्ठा महाराष्ट्रात अनेकांनी सांभाळली ती आम्ही ठेवणारच नाही हा निर्धार ठेवून कोणी काम करत असेल तर त्यांच्यावर भाष्य न केलेलं बरं असं शरद पवार म्हणाले होते। आज पुन्हा एकदा उस्मानाबाद मधील पक्षाच्या एका कार्यक्रमात बोलताना शरद पवारांनी राज्यपालांवर निशाणा साधलाय। जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या आरोग्य शिबिरात आज 5000 रुग्णांची मोफत तपासणी व उपचार करण्यात आले। 18 ते 25 वयोगटातील 1100 मुला-मुलींचं कोविड लसीकरण तसेच राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या जिल्ह्यातील नोंदणीचा शुभारंभ खासदार डॉ. प्रीतमताई मुंडे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला। आज पहिल्याच दिवशी या योजनेसाठी 728 ज्येष्ठ नागरिकांनी नोंदणी केली। गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं शहरातील कैलासवासी लक्ष्मीबाई देशमुख महिला महाविद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त आज मोफत सर्वरोग निदान तपासणी व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं। शिबिराला शहर व ग्रामीण भागातील रुग्णांचा मोठा प्रतिसाद मिळाला। सकाळी शिबिराचं उद्घाटन, दीप प्रज्वलन तसेच धन्वंतरी आणि लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाले। यावेळी डॉ. हरिश्चंद्र वंगे, डॉ. सूर्यकांत मुंडे, डॉ. बालासाहेब कराड, डॉ. विवेक दंडे, डॉ. राजकुमार जाजू, डॉ. देग मुंडे, डॉ. नितीन चाटे, तालुका आरोग्य अधिकारी डॉ. मोरे, डॉ. मोराळे, परळी उपजिल्हा रुग्णालयाचे डॉ. अरुण गुट्टे, भाजपचे ज्येष्ठ नेते दत्ता पैठके, तालुका अध्यक्ष सतीश मुंडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निळकंठ चाटे, राजेश गित्ते आदी यावेळी उपस्थित होते। सर्वसामान्यांचे अश्रू पुसण्यासाठी, त्यांचे दुःख निवारण्यासाठी पंकजाताई मुंडे यांनी महिला दिनाच्या औचित्यानं हा लोकोपयोगी उपक्रम गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवलाय। या शिबिरातून अनेकांच्या दुःख यातना कमी करण्याचा पंकजाताईंचा प्रयत्न आहे। हजारो लोकांची काळजी घेणारी लेक तुम्हाला लाभलीये, तिच्या पाठीशी आशीर्वाद उभे करा अशी भावना खासदार प्रीतमताई मुंडे यांनी व्यक्त केली। योजनेबाबत मी आपल्याला सांगेलच, आज महिला दिन 8 मार्च हा जागतिक महिला दिन आहे। त्याचं औचित्य साधून परळी तालुक्यातल्या रुग्णांचं आरोग्य शिबिराची संकल्पना पंकजाताईंची होती आणि त्या माध्यमातून आम्ही आज या शिबिराची सुरुवात केलेली आहे। हे शिबिर जरी महिलांना डेडिकेटेड असलं तरी त्याच्यामध्ये सर्वांचीच तपासणी होणार आहे, पण त्याचबरोबरीने राष्ट्रीय वयोश्री योजना ही केंद्र सरकारची अतिशय मला वाटतं एक फार व्यापक योजना ज्याला म्हणता येईल असं त्याचं स्वरूप आहे की आपल्या घरामध्ये असणारी जी वयोवृद्ध माणसं असतात, 60 वर्षावरील जे व्यक्ती आहेत
त्यांना वयामानाप्रमाणे काही ना काहीतरी त्यांच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये फरक पडत असतो. म्हणजे वयामानाप्रमाणे कोणाला दिसणं कमी होतं, कोणाला ऐकायला कमी येतं, कोणाला चालता येत नाही, कोणाला मांडी घालून बसता येत नाही, उपट बसता येत नाही, अशा अनेक गोष्टी आपल्याला वयामानाप्रमाणे होतात. आणि त्याचबरोबरीने समाजातले जे दिव्यांग आहे या सर्वांचा विचार करून त्यांचं आयुष्य, रोजचं आयुष्य हे कमीत कमी त्रासदायक आणि जास्तीत जास्त सुखकारक बनण्यासाठी जे उपकरण लागतात त्या उपकरणांचं विनामूल्य वाटप ही या योजनेची संकल्पना आहे. आणि अतिशय चांगली आणि मोठी योजना ही राबवली जाते. तर लोक छोट्या मोठ्या प्रमाणात ही योजना राबवत असतात, परंतु वाराणसीमध्ये यापूर्वी फार मोठ्या प्रमाणात या योजनेचं हे झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर फारसा काही पेपरचा हे न करता जास्तीत जास्त लोकांना ह्याचा फायदा मिळणं ही या योजनेची संकल्पना आहे. काँग्रेस पक्षाचे धडाडीचे युवा नेते तथा तालुक्यात मोठा जनसंपर्क असलेले ॲडव्होकेट प्रकाश बाबूराव मुंडे यांची अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या बीड जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. बीड जिल्हा अध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल नवनिर्वाचित जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बाबूराव मुंडे यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होते. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी, महाराष्ट्राचे प्रभारी एच.के. पाटील, महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बीड जिल्हा प्रभारी देवीदास वंचाळी, खासदार रजनीताई पाटील, अशोकराव पाटील, अखिल भारतीय राष्ट्रीय किसान सभेच्या समन्वयक बाबूराव मुंडे, काँग्रेस ओबीसीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंत मुंडे, काँग्रेस प्रदेश चिटणीस अनिल मुंडे आदेशानुसार बीड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्हा काँग्रेसच्या सरचिटणीसपदी परळीतील ॲडव्होकेट प्रकाश बाबूराव मुंडे यांची निवड नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नेत्या सोनियाजी गांधी व खासदार राहुल गांधी यांचा हात बळकट करण्यासाठी व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस लाख सर्वसामान्यांच्या हक्काचं व्यासपीठ निर्माण करण्यासाठी तसेच बीड जिल्ह्यातील काँग्रेस तळागाळापर्यंत वाढवण्यासाठी व बळकटीसाठी व मजबूत करण्यासाठी व पक्षाची ध्येयधोरण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं नवनिर्वाचित ॲडव्होकेट प्रकाश बाबूराव मुंडे यांनी सांगितलंय. येणाऱ्या काळात आपण निश्चितच तनमन धनानं प्रयत्न करू अशी ग्वाही यावेळी नियुक्तीनंतर नवनिर्वाचित सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बाबूराव मुंडे यांनी दिली आहे. बीड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी परळीतील ॲडव्होकेट प्रकाश मुंडे यांच्या निवडीबद्दल परळीसह जिल्ह्यातून सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. बायोडिझेलला बंदी असताना सर्रासपणे त्याचा वापर केला जातोय. बोअरवेलच्या गाडीत बायोडिझेल भरताना कुमावत यांच्या पथकानं छापा टाकलाय. यावेळी 2 गाड्या जप्त करून त्या केज पोलीस ठाण्यात लावण्यात आल्या. ही कार्यवाही रात्री 8:30 वाजता कोठीगाव येथे करण्यात आली आहे. कोठीगाव येथे बोअरवेलच्या गाडीत बायोडिझेल भरत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांना मिळाल्यानंतर त्यांनी स्वतः आपल्या पथकासोबत कोठी येथे धाड टाकली असल्याचं असता गाडी क्रमांक AK01C1607 या गाडीतील डिझेल दुपारी गाडी AK01 मध्ये भरत असताना पोलिसांनी दोन्ही गाड्या जप्त केल्या. पुढील कार्यवाहीसाठी केस पोलीस ठाण्यात गाड्या लावल्या असून या प्रकरणी 3 जणांना ताब्यात घेतले. सदरील कार्यवाही सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, API शंकर वाघमोडे, PSI पाटील, बालाजी दराडे, पोलीस नाईक वंजारे, नामदास गित्ते गायकवाड यांनी केली आहे. जिल्ह्यातले वाळू माफियांचे अधिराज्य संपुष्टात आणून हेतू जिल्हाधिकारी राधा विनोद शर्मा यांनी वाळू माफियांविरोधात पथक नेमलं. या पथकातील तहसीलदार डोके आणि मंडल अधिकारी नितीन जाधव हे रात्री गस्तीवर असताना त्यांच्या गाडीला अपघात झाल्यानं या अपघातात मंडल अधिकारी नितीन जाधव हे जागीच ठार झाले तर तहसीलदार डोकेसह अन्य 1 गंभीर झाले. या अपघाताबाबत गेवराई तालुक्यात उलटसुलट चर्चा होत असून वाळू माफियांच्या गाडीनं कट मारल्यामुळे हा अपघात झाल्याचे एकीकडे सांगण्यात येत असताना दुसरीकडे वाळू माफिया गाडीचा पाठलाग करत होते असंही बोललं जात असल्याने या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस प्रशासनासह जिल्हा प्रशासनानं या अपघाताची सखोल चौकशी करावी. अपघात घडल्यानंतर जखमींसह मृत्युमुखी पडलेले नितीन जाधव यांचा शव जिल्हा रुग्णालयात आणला असता आज सकाळी दुरुस्त खुद्द जिल्हाधिकारी जिल्हा रुग्णालयात आले. घटनेबाबत त्यांनी दुःख व्यक्त केलं. याबाबत अधिक असं की बीडचे तहसीलदार डोके, मंडल अधिकारी नितीन जाधव व अनेक असे 3 जण गाडी क्रमांक MH23AD 4435 मध्ये बसून वाळूची तस्करी करणाऱ्या वाळू माफियांविरोधात कार्यवाही करण्यासाठी रात्री गेवराई तालुक्यातील गोदावरी पात्रानजीकच्या गावामध्ये गस्त घालत होते. रात्री 2:30 नंतर
सावळेश्वर फाटा म्हाळस पिंपळगाव या ठिकाणी त्यांची गाडी भरधाव वेगात रस्त्याखाली उतरली आणि एका झाडावर जाऊन आदळली। या अपघातात मंडल अधिकारी नितीन जाधव हे जागीच ठार झाले तर तहसीलदार डोकेसह अनेक जण जखमी झाले। जखमींना बीड येथील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले। या अपघातात माहिती महसूल प्रशासनासह जिल्ह्यात कळता जिल्हा रुग्णालयाकडे सकाळी अधिकारी कर्मचाऱ्यांसह नितीन जाधव यांचे मित्र परिवाराने मोठी गर्दी केली होती। हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज आंधळे यांनी लिहिलेल्या सार्थ विवेक सिंधू या ग्रंथाचं प्रकाशन आज करण्यात आलं। नागपूर जिल्ह्याच्या कुही तालुक्यातील श्री क्षेत्र अंबोरा देवस्थानकडून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नुकतेच झाले असून परळीचा मान उंचावल्याबद्दल परळी भूषण विशेष पुरस्कार प्राप्त विजया दहिवाळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। यावेळी मुक्त पत्रकार अनिरुद्ध जोशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दहिवाळ परिवाराच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला। यावेळी धारूरचे सब रजिस्ट्रार प्रशांत दहिवाळ, मराठवाडासाठी पीसीएम न्यूजचे संपादक मोहन वावळे यांनीही हरिभक्तपरायण दत्तात्रय आंधळे महाराज पत्रकार अनिरुद्ध जोशी यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत। साकूड अंबाजोगाई येथील रहिवाशी व परळ येथील कैलासवासी लक्ष्मीबाई देशमुख महिला महाविद्यालयातील प्राध्यापक सुलोचना निवृत्ती चाटे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं लोकप्रशासन विषयात पीएचडी प्रदान केली आहे। औरंगाबाद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला व वाणिज्य महाविद्यालयातील प्रोफेसर डॉक्टर विनायक खिल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पंचायत राज संस्थांचं सक्षमीकरणात ग्रामसभांचं योगदान विषय संदर्भ बीड जिल्हा या विषयावर विद्यापीठास शोध प्रबंध सादर केला होता। त्यात विद्यापीठानं मान्यता देऊन त्यांना पीएचडी पदवी बहाल करण्यात आली आहे। या यशाबद्दल त्यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर श्याम शिरसाट, प्रोफेसर डॉक्टर MCR पवार, संस्थेचे अध्यक्ष श्री संजय देशमुख, सचिव श्री रवींद्र देशमुख, कोषाध्यक्ष श्री प्रसाद देशमुख, प्राचार्य डॉक्टर लक्ष्मण मुंडे, प्राध्यापक KR बंग, प्राचार्य वसंत साना, प्राचार्य बीडी मुंडे, डॉक्टर दयासागर मस्के, डॉक्टर भगवान सावंगळे, प्राध्यापक राजकुमार चाटे, डॉक्टर नवनाथ घरजाळे, डॉक्टर श्रीहरी गुट्टे, डॉक्टर LR मुंडे, शिवाजी चाटे, बाळू चाटे आदींनी त्यांचे अभिनंदन केले। आता येथे थांबू, उद्या भेटूया याच वेळी याच ठिकाणी। मराठवाडासाठी पीसीएम न्यूज एक पाऊल प्रगतीकडे। धन्यवाद।